हे बघा मित्रांनो, अगदी अवघ्या 5च मिनिटात सगळं खाऊन आता फक्त काड्याच राहिलेल्या आहेत शिल्लक. सुबाबूळ खूपच फास्ट खातात शेळ्या. पण सुबाबूळ जास्त खाऊ घालायचं नाही आहे शेळ्यांना, यामुळे हगवण पण लागण्याची शक्यता असते जास्त खाल्ल्यामुळे. कारण सुबाबुळीचा पाला अगदी कोवळा असल्यामुळे पचन क्रिया होत नाही आहे बरोबर त्याची. हे बघू शकता तुम्ही, अगदी फुटलेला नवीन पाला आहे, अगदी कोवळा आहे, त्यामुळे हगवण लागण्याची शक्यता असते शेळ्यांना. दिवसातून 100% चाऱ्यामध्ये फक्त 20% सुबाबूळ तुम्ही खाऊ घालू शकता. तुमच्याकडे सुका चारा असेल तर तुम्ही सुका चारा जास्त द्या आणि सुबाबूळ थोडंसं कमी.